हॅलो फ्रेंड्स, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये। आज आपली स्पेशल रेसिपी आहे पनीर। त्यासाठी इथे घरी बनवलेलं पनीर आहे। मी इथे मध्यम साईजचे 4 कांदे घेतलेले आहेत, ते छान तेलामध्ये फ्राय करून घेतलेले आहेत। आता आपण 3 टोमॅटो घेतलेले आहेत, ते पण छान आपण तेलामध्ये परतून घेऊया। आता आपण तेल घालूया। तेलामध्ये परतल्याने काय होतं, भाजीला छान चव लागते आणि टोमॅटोचा आंबटपणाही निघून जातो। टोमॅटो छान स्मूथ झालेला आहे। आता आपण टोमॅटो काढून घेऊया। आता आपण अद्रक आणि लसूण हे पण छान तेलामध्ये फ्राय करून घेऊया। इथे पनीरचे छान असे बारीक बारीक पीसेसनी कट केलेले आहे, तुम्ही पाहू शकता। हे घरी बनवलेलं पनीर आहे। आता याला छान मी फ्राय करून घेणार आहे। मी इथे पातेल्यामध्ये 1 पाव तेल घेतलेलं आहे। ह्या तेलामध्ये ग्रेव्ही घातलेली आहे। ग्रेव्हीमध्ये कांदा, टोमॅटो, अद्रक आणि लसूण यांची छान अशी पेस्ट केलेली आहे, तुम्ही पाहू शकता। आपली ही ग्रेव्ही तयार आहे, छान अशी परतलेली आहे। आता आपण याच्यामध्ये मसाले घालूया। मसाल्यांमध्ये ही आहे घरची लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि त्याच्यामध्येच बेडगी मिरची पावडर आहे। आता आपण याच्यामध्ये 1 चमचा पनीर मसाला घालूया। छान मिक्स करून घेऊया। आणि आता पाणी घालूया। चवीपुरतं मीठ घालते आणि ग्रीन पीस घालते याच्यामध्ये। मी आता पनीरचे पीस याच्यामध्ये घातलेले आहेत। छान अशी उकळी आली की आपला मटर ही छान शिजल आणि पनीरची चव ही भाजीला छान लागणार आहे। कशी वाटली रेसिपी? आवडल्यास नक्की लाईक करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा। तोपर्यंत